श्री परशुरामाच्या नावानं पावन झालेला गाव म्हणजे लोटे परशुरामाचा माळ। नावातच चिरंजीवित्व प्राप्त झालेल्या लोटे परशुरामाला प्रदूषणाचा लागलेला शाप मिटणार तरी कधी? लक्षात घ्या, हा प्रश्न फक्त लोटे परशुराम पुरता मर्यादित नाहीये। कोकणात येणाऱ्या प्रत्येकासाठी हा विषय महत्त्वाचा आहे। सोन्याचा धूर निघण्याची क्षमता असलेल्या कोकणात औद्योगिकीकरण नको, कारण लोटे परशुरामची भीती प्रत्येकाच्या मनात घर करून बसले। पण या उग्रवासाला बहुतांशपणे सरकारच जबाबदार आहे, हे माझं ठाम मत लोटे परशुरामाच्या माळावर भटकत असताना तयार झालंय। मी हे नेमकं का म्हणतो ते तुम्हाला या रिपोर्टच्या शेवटापर्यंत निश्चितच समजेल। अगदी तुमच्या मनातल्या प्रश्नालाच थेट हात घालतो। लोटे परशुराम MIDC ला लागून असलेल्या महामार्गावरून मुंबईतून गावी जात असताना उजव्या बाजूनं MIDC मधून येणारा वास कोकणी माणसाला प्रकल्प विरोधी भूमिका घेण्यास भाग पाडतोय। त्यामुळेच हा वास नेमका येतो कुठून याचा शोध घेण्याचं आम्ही निश्चित केलं। आमच्या शोधात जे वास्तव समोर आलंय ते वास्तव ऐकल्यानंतर आणि पाहिल्यानंतर सर्वांचे डोळे खाडकन उघडणार आहेत। लोटे परशुराम इथं होणाऱ्या हवा प्रदूषणाचं वास्तव जाणून घेण्याचा आम्ही प्रयत्न करत असताना जबाबदार पदावर बसलेल्या काही मंडळींनी दिलेली उद्दामपणाची उत्तरं ही डाल में कुछ काला है या हिंदी डायलॉगची आठवण करून देणारी ठरली आहेत। लोटे परशुरामच्या प्रदूषणाचा आका कोण या प्रश्नाचा शोध घेत कोकणच्या औद्योगिक विकासाला अडसर ठरणाऱ्या आणि समस्त कोकणी माणसाची औद्योगिकीकरण विरोधात तयार होत असलेल्या मानसिकतेचं उत्तर शोधण्यासाठीच घेऊन आलोय आजचा जापसाल जापसाल जापसाल। नमस्कार, मी साईनाथ गावकर आपणा सर्वांचं कोकणशाहीच्या आजच्या जापसालमध्ये स्वागत करतो। आजच्या या जापसालमध्ये लोटे परशुरामच्या प्रदूषणाचा आका कोण, हायवेवरून येत जात असताना लोटे परशुराम माळावर हा उग्रवास नेमका येतो कुठून, यांसारख्या एक ना अनेक प्रश्नांची उत्तरं आपण समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत। या विषयाबाबत आम्ही सर्वप्रथम लोटे परशुराम MIDC अक्षरशः पिंजून काढले। 1974 साली स्थापन झालेल्या या MIDC मध्ये एकूण 546 भूखंड आहेत। डाऊ ॲग्रो सायन्स, घरडा केमिकल, हिंदुस्तान युनिलिव्हर, एक्सेल इंडस्ट्रीज, कंसाई नेरोलॅक पेंट्स, विनती ऑर्गॅनिक, सँडविक एशिया, AB मौरी इंडिया यांसारख्या एक ना अनेक मोठमोठ्या कंपन्या या MIDC मध्ये आहेत। मुळात ही MIDC केमिकल झोन असलेली MIDC आहे, त्यामुळे या MIDC मध्ये असलेल्या बहुतांश कंपन्या या केमिकलशी संबंधित कंपन्या आहेत। या MIDC मध्ये एकूण 26 मोठे उद्योग, 19 मध्यम, 50 लहान आणि 39 सूक्ष्म उद्योग असून या MIDCच्या माध्यमातून प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्षरित्या तब्बल 30,000 पेक्षा अधिक रोजगार निर्माण झालाय। 26,000 कोटीची वार्षिक उलाढाल असलेली लोटे परशुराम MIDC कोकणच्या औद्योगिक विकासाचा मुकुटमणी आहे। पण या MIDC मधून येणारा उग्रवास हा आजच्या घडीला या मार्गावरून कोकणात येणाऱ्या प्रत्येक कोकणवासियांना औद्योगिक विकासाला विरोधाची भूमिका घेण्यास भाग पाडतोय। मुळात ही विरोधाची भूमिका घेत असताना रस्त्यावरून ये जा करत असताना येणारा उग्रवास नेमका येतो कुठून याचा शोध घेणं हे प्रत्येक कोकणी माणसाचं कर्तव्य आहे। पण हे कर्तव्य न बजावता थेट औद्योगिकीकरणास विरोध करणं हे कितपत योग्य आहे याचं आत्मपरीक्षण हा रिपोर्ट पाहिल्यानंतर प्रत्येक कोकणी माणसानं करणं आवश्यक आहे असं माझं स्पष्ट मत आहे। जेव्हा आम्ही लोटे परशुरामची MIDC पिंजून काढत होतो तेव्हा या MIDC मध्ये असलेल्या काही कंपन्यांमधून येणारा वास हा त्या कंपनीच्या कुंपण परिसरातच मर्यादित असल्याचं प्रकर्षानं जाणवलं। पण हायवेवर तर मोठ्या प्रमाणात उग्रवास येत असतो। मग हा वास नेमका येतो कुठून याचा शोध घेत आम्ही पोहोचलो MIDCनं हायवेच्या शेजारीच उभारलेल्या CPT प्लांट पर्यंत।
हा प्लांट लोटे परशुराम एन्व्हायरमेंट प्रोटेक्शन कोऑपरेटिव्ह सोसायटी हँडल करत असल्याचं समजलं. हायवेवरून जात असताना येणारा उग्र वास या प्लांट मधूनच येत असल्याचं या ठिकाणी प्रत्यक्ष उभं राहिल्यानंतर जाणवलं. मी जे सांगतोय ते आपण सुद्धा जाणीवपूर्वक या ठिकाणी थांबून अनुभवा. निश्चितच तुम्हाला देखील उग्रवास या भागातूनच येतानाची जाणीव होईल. त्यासाठीच हा CPT प्लांट प्रत्यक्ष पाहण्याचं आम्ही ठरवलं. त्यासाठी आवश्यक असलेली परवानगी MIDCचे अभियंता श्री राक्षे यांच्याकडे मागितली. मुळात हा प्लांट MIDCचे आहे, पण श्री राक्षे यांनी सांगितलं या प्लांट मध्ये जाण्यासाठी सोसायटीच्या चेअरमन यांची परवानगी घ्यावी लागते. म्हणून CPT प्लांटचे चेअरमन डॉक्टर सतीश वाघ यांच्याशी आम्ही दूरध्वनीवरून संपर्क साधला. यावेळी श्री वाघ यांनी दिलेली उद्दामपणाची उत्तरं आपणच ऐका. सर नमस्कार. नमस्कार. तुम्ही एक काम करू शकता, तुम्ही CDPच्या बाहेरून आहे ना, हा. वास येतोय ना, मग बरोबर येणार ना साहेब, तुम्ही जाऊन बघू शकता ना. मी ऑलरेडी तुम्हाला सांगतो की या प्रकल्पाच्या आत जायला परवानगी डायरेक्ट मंत्रालयामधूनच येईल, दुसरी कोणी देऊ शकत नाही. कळलं? मी घेतो ना, उद्योग मंत्र्यांशी बोलतो. मी कोणालाही देणार नाही, तुम्ही राग मानू नका. ज्याला वास येतो ना साहेब, तर त्या प्रकल्पाच्या भिंतीच्या बाजूला उभं राहायचं तरी वास यायला पाहिजे ना, आतमध्ये काय झालं पाहिजे. नाही जात आहेत. मुळात हा प्लांट म्हणजे कुठला संरक्षण मंत्रालयाशी संबंधित प्लांट नाहीये. आम्हा कोकणी माणसांना या मार्गावरून जात असताना उग्र वास येतोय, तो कुठून येतोय आणि काय येतोय या प्रश्नाचं प्रामाणिकपणे उत्तर शोधण्याचा कोकणशाही प्रयत्न करत होते. पण CPT प्लांटचे चेअरमन डॉक्टर सतीश वाघ यांचे संबंधच मुळात थेट मंत्रालयाशी जोडलेले असावेत. म्हणून हा प्लांट पाहण्यासाठी थेट मंत्रालयातून आपण परवानगी आणावी असं उत्तर त्यांनी आम्हाला दिलं. मी उद्योग मंत्री महोदयांशी बोलतो असं सांगितलं. त्यांनी मला सांगितलं तरीही मी परवानगी देणार नाही. तेव्हाच खऱ्या अर्थानं शंकेची पाल मनात चुकचुकली. थोडीशी अधिकची माहिती घेतली असता कंपन्यांचं जे सांडपाणी या प्लांट मध्ये येतं त्या सांडपाण्यासोबत गाळ देखील येत असतो. हा गाळ सुकवण्यासाठी प्रॉपर ट्रीटमेंट त्या गाळावर होण्याची आवश्यकता असते. ती ट्रीटमेंट प्रॉपर होत नसल्यानंच या प्लांट कडून उग्र वास येत असल्याची शंका या ग्राउंड रिपोर्ट मध्ये समोर येत होती. त्यासाठीच आम्ही हा प्लांट प्रत्यक्ष पाहण्याचा हट्ट धरलेला. मुळात अजून एक प्रश्न आहे. या प्लांटच्या आजूबाजूला एवढा उग्र वास येत असताना प्रशासन हाताची घडी तोंडावर बोट ठेवून का शांत बसलंय? अर्थात आमच्या या प्रश्नाचं उत्तरही CPT प्लांटचे चेअरमन डॉक्टर सतीश वाघ यांनी स्वतःच दिलंय. तुम्हीच ऐका आणि ठरवा. नाही, ऐकून घ्या, एक सांगतो. पण कलेक्टर साहेबांना दरवर्षी CSR मध्ये 1 कोटी रुपये देतो. 3 वर्ष झाली. किती? 1 कोटी. आणि सुप्रिटेंडंट पोलीस आहेत ना, त्यांना पोलिसांच्या चांगलं काम करण्यासाठी जिथे पैसे त्यांना मिळत नाही तिथे 75 लाख रुपये देतो. नाही म्हणजे वैयक्तिक देता की कसं काय? कंपनीचा CSR मध्ये देतो. व्हेरी गुड. म्हणजे कोणाचा CSR मध्ये मला कष्टाचा पैसा आहे. थेट जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालय आणि जिल्हाधिकारी कार्यालय यांना या डॉक्टर सतीश वाघ यांच्या कंपनीच्या CSR फंडातून 75 लाख आणि 1 कोटी दिले जात असतील तर प्रशासन तरी का तोंड उघडेल? जे डॉक्टर सतीश वाघ आपल्या स्वतःच्या कंपनीच्या CSR फंडातून प्रशासनावर लाखोंची उधळण करतायत, जे स्वतःच्या तोंडाने ते सांगतायत, तेच डॉक्टर सतीश वाघ जर CPT प्लांटचे चेअरमन असतील तर आपलेच दात आणि आपलेच होत अशी काहीशी अवस्था या प्रशासनाची झालेली आहे. बरं, CSR फंडातून लाखोनी मिळत आहेत म्हणून प्रशासन गप्प आहे हो. पण कोकणच्या औद्योगिक विकासात अडसर येणारा लोटे परशुरामाच्या माळावरील हा उग्रवास आणि या वासातून येणारे अनेक अर्थसंकल्पीय वास येत असताना आम्ही जागृत माध्यम म्हणून निश्चितच शांत बसणार नाही. जे सत्य आहे ते मांडण्याचा प्रयत्न करणारच. म्हणूनच एवढं सगळं ऐकल्यानंतर सुद्धा आम्ही हा CPT प्लांट पाहण्याचा हट्ट कायम ठेवला. तेव्हा आम्हाला दाबण्यासाठी CPT प्लांटचे चेअरमन डॉक्टर सतीश वाघ यांचं पुढील भाष्य जरूर ऐका.
तुम्ही तुमचा हट्ट सोडा की तुम्ही मला आज सोडा, आज सोडता येणार नाही. जर वास येत असेल ना तर तिकडे बाहेर म्हणजे त्या मार्गाने जाणं बंद करा, बरोबर ना सर? पण आपल्या प्रोजेक्टमध्ये सगळं चांगलं चाललंय, तर पत्रकार म्हणून मी आपल्याकडे परवानगी मागत असताना आपण का देऊ शकत नाही? सर आवाज ब्रेक होतोय, आवाज ब्रेक होतोय. तुम्ही पत्रकार आहे, तुमचं क्वालिफिकेशन मला माहिती नाही पत्रकार असेल. माझं क्वालिफिकेशन पेक्षा सर आपला जो प्लांट आहे ना त्याच्या क्वालिफिकेशन वरती आपण बोला. वाघ सर, हे बघा तुम्हाला वाघ सर, माझं क्वालिफिकेशन आपण जाणून घेऊ नका. तुमच्या प्लॅनचं क्वालिफिकेशन आम्हाला सांगा. आम्ही जनतेचे प्रश्न आपल्याला विचारतोय. माझं क्वालिफिकेशन आपण जाणून घेऊ नका. तेवढी पात्रता तुमची कोणाची नाहीये माझं क्वालिफिकेशन जाणं एवढी. फोन बंद करतो, तुम्हाला काय करायचं ते करा. ओके, धन्यवाद सर. तुमचं क्वालिफिकेशन फार अतिशूर आहे. तुम्ही एक काम करा, तुमच्या पद्धतीने जा, आम्ही आमच्या पद्धतीने जातो. तुमचा काहीतरी आतमध्ये फॉल्ट आहे म्हणून तुम्ही आतमध्ये सोडत नाहीये, हे माझ्याकडे क्लिअर आहे. तुम्ही आहात कोण? तुम्हाला काय सोडायचं? तुम्ही पत्रकार पण सोडायचं. वाट चालू देशाच्या पत्रकारांनी, समजलं? वाट चालू देशाच्या पत्रकारांनी, समजलं? वाट चालू देशाच्या पत्रकारांनी, समजलं? सीपीटी प्लांटचे चेअरमन माननीय डॉक्टर सतीश वाघ साहेब, तुमच्या आवाज चढवण्यानं दबणारी कोकणशाही नाही हे निश्चित लक्षात ठेवा. लोटे परशुरामच्या उग्रवासाचा आका कोण या प्रश्नाचं आम्ही उत्तर शोधत असताना तुम्ही जाणीवपूर्वक खलनायकाच्या भूमिकेत का? त्याचं उत्तर तुम्हालाच ठाऊक. MIDCनं उभा केलेला सीपीटी प्लांट जर सर्व नियमांना धरून असेल तर तो प्लांट पाहण्यासाठी परवानगी द्यायचं दूरच राहिलं. तुम्ही तर थेट आमची पात्रता काढायला निघालात. महोदय, तुमच्यासारख्या माणसांच्या याच अशा कृतीमुळे आजच्या घडीला कोकणचं औद्योगिकीकरण बदनाम होतंय. MIDC अधिकाऱ्यांच्या बोटचेपी भूमिकेमुळे MIDC बदनाम होते. त्या चिपळूणच्या प्रदूषण मंडळाला बाकी पडलेलंच नाही काय? फक्त कागदी घोडे नाचवायचे आणि आम्ही ही कारवाई करतो आणि ती कारवाई करतोय सांगायचं. कागदी घोडे पुढे केले की नेते पण शांत आणि स्थानिक सुद्धा शांत होतात. कारण शेवटी प्रशासन कागदी घोड्यावर स्वार होऊन चालत असतं ना. अहो, तुमच्या कागदी घोड्यात आम्हाला काडीचा इंटरेस्ट नाही. मुळात या भागात येणारा उग्रवास कसा नियंत्रणात येईल त्याबाबत धोरण ठरवा. अन्यथा कोकणात येणाऱ्या प्रत्येक प्रकल्पाला याही पुढे असाच विरोध होत राहणार आहे. उद्योग मंत्री उदयजी सामंत साहेब, आपण या विषयाकडे गांभीर्यानं पाहावं, तरच कोकणात औद्योगिकीकरणातून सोनाचा धूर निघेल. अन्यथा आहेतच काही स्वयंघोषित पर्यावरणवादी एकच जिद्द प्रकल्प रद्दचे नारे देण्यासाठी. मुळात या लोटे परशुराम MIDCतील एकही कंपनी बंद होता कामा नये. पण ज्या कंपन्या नॉर्म्स कंडिशन्स पाळत नाहीत त्यांच्यावर कडक कारवाई झालीच पाहिजे. सीपीटी प्लांट बाबत जो उग्रवास येतोय त्याबाबत योग्य ते धोरण ठरवून हा उग्रवास नियंत्रणात आलाच पाहिजे. आणि सर्वात महत्वाचं, जबाबदार पदावर बसूनही माजोरडी भाषा वापरणाऱ्यांना घरी बसवलं गेलं पाहिजे. तेव्हाच खऱ्या अर्थानं लोटे परशुरामच्या MIDC मधून येणारा सर्वच प्रकारचा उग्रवास थांबेल आणि पुन्हा आम्हाला या उग्रवासाचा, या प्रदूषणाचा आका कोण हे शोधण्याची वेळ येणार नाही. एवढं जरी आपण ध्यानात घेतलं तरी भरून पावलं. तुर्तास आजच्या या सापसाळमध्ये इथं स्वल्पविराम. धन्यवाद. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं YouTube चॅनल सबस्क्राइब करा व बेल बटन प्रेस करा. तसंच Facebook पेज लाईक करा, Instagram पेज, Twitter पेजला फॉलो करायला विसरू नका.